आज आपल्याला इंग्रजी विषयाकडे जायचं आहे. त्याच्यामध्ये आर्टिकल्स आपल्याला बघायचे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आर्टिकल्स कुठे वापरायचे ते कळत नाही. का वापरायचे, कसं वापरायचे, कधी वापरायचे, हे याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. तर आर्टिकल्स का वापरायचे, काय वापरायचं कशासाठी? इंग्रजी भाषेमध्ये आर्टिकल्स वापरणं ही इंग्रजी भाषेची विशेषता आहे. इंग्रजी भाषेची विशेषता आहे म्हणून आर्टिकल्स वापरायचे. हे आर्टिकल्स कशी वापरायचे? आर्टिकल्स फक्त इंग्रजी भाषेमध्ये 3 आहेत. कोणते सांगतो तुम्हाला. एक आहे ए, दुसरा आहे एन, तिसरा आहे दोन. 3 आर्टिकल्स आहेत इंग्रजीमध्ये. हे आर्टिकल्स कुठे वापरायचे हे जर तुम्हाला माहित झालं तर सोपं होऊन जाईल तुम्हाला बोलत असताना किंवा वाचत असताना. काय इथं ए आलंय, एन का आलंय, द काय आलंय, त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला देईल आणि तुम्हाला लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण नाउन्स बघितले. नाउन कशाला म्हणतात, नाउन्स टाइप्स ऑफ नाउन बघितले, नामाचे प्रकार बघितलेले आहेत. नामाचे प्रकार कोणते होते आपण बघितले होते. विशेष नाउन म्हणजे प्रॉपर नाउन, कॉमन नाउन, सामान्य नाउन, मटेरियल्स नाउन, अब्स्ट्रॅक्ट नाउन्स, असे करेक्टिव्ह नाउन, असे नामाचे आपण प्रकार बघितलेले होते. हे आर्टिकल्स कुठे वापरतात? ए आणि एन हे जे आर्टिकल्स आहेत, हे आर्टिकल्स एक वचनी सामान्य नामाच्या अगोदरच वापरले जातात. आता बघा इकडे मॅन आहे, समजा हा शब्द मॅन आहे. मॅनच्या अगोदर अ मॅन हे एक ह्या अर्थाने एक वचनी ए आणि एनचा अर्थ काय होतो? एक. म्हणजे अ मॅन म्हणजे एक माणूस, कोणता तरी एक माणूस, असं सामान्य नामाचं असल्यामुळे कोणता तरी एक माणूस असं त्याचा अर्थ होतो. आता एन कधी वापरायचं? आता एन कधी वापरायचं? इंग्रजी भाषेमध्ये तुम्हाला स्वर आणि व्यंजन माहित आहेत. 26-12 कडे इंग्रजीमध्ये ए पासून झेड पर्यंत, ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ या 26 मध्ये 5 जे आहेत ते स्वर आहेत. ओवेल्स म्हणतो आपण त्याला. कोणकोणते आहेत? ए, ई, आय, ओ, यू हे 5 स्वर आहेत इंग्रजीमध्ये. हे 5 स्वर आणि बाकीचे सगळे व्यंजन आहेत. मग हे 5 स्वर, आता एखादी सामान्य नाम, समजा इथं अँट हे हा एक शब्द आहे. अँट सामान्य नामाचा आहे तो, मुंगी. आता हे अँट कोणत्या अक्षरानं सुरू होत आहे? ए अक्षरानं सुरू होत आहेत. मग जे सामान्य नाम स्वरापासून तयार होतं, सुरुवात होते, मग त्या नामाच्या अगोदर आयन हे उपपद, आयन हे आर्टिकल वापरलं जातं. हे लक्षात ठेवून द्या. आता कोणताही शब्द जर आला, सामान्य नाम आला आणि त्याच्या मागे ए घ्यायचं का एन घ्यायचं हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता उदाहरणार्थ मी दुसरा एक शब्द देतो, ऑरेंज. ORANGE, ऑरेंज. ऑरेंज हा एक सामान्य नाम आहे. मग ह्याच्या अगोदर ए येईल का एन येईल? तर एन येणार आहे. कारण काय? ओ पासून सुरू झालेला आहे. ओ हा स्वर आहे म्हणून एन ऑरेंज. एन हे उपपद या ठिकाणी वापरलं जाईल. तुमच्या लक्षात आलेलं असेल. मी इथं एम एन मॅन, मॅनच्या अगोदर ए काय? एम हा काय स्वर आहे का? नाही, व्यंजन आहे. व्यंजनाच्या अगोदर ए हे आर्टिकल घ्यायचं आणि सामान्य नामाची जर सुरुवात स्वरापासून होत असेल तर त्याच्या अगोदर आयन हे उपपद किंवा आयन हे आर्टिकल आपल्याला इंग्रजीमध्ये वापरायचे. आता तुम्ही मला सांगा, मी एक शब्द देतो. आता शब्द वाचा तुम्ही. स्पेलिंग तुमच्या लक्षात आलेलं असेल. HOUR. ह्याचा अर्थ तुम्हाला माहित आहे? आवर. आवर म्हणजे काय रे? तास. मग या शब्दाच्या अगोदर ए आर्टिकल येईल का एन आर्टिकल येईल हे तुम्ही मला सांगू शकता. आता मी जसं सांगितलंय त्या सांगण्यानुसार तुम्ही म्हणा इथं ए हे आर्टिकल येईल. पण विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं आपल्याला लक्षपूर्वक बघायचं आहे. काही काही शब्दाकडे विशेष काळजी घ्यायची आहे. आता बघा, हा आवरचा उच्चार कसा होतो रे? एच पासून हावर म्हणतो का आपण? म्हणत नाही. आवर हा
ओ यू म्हणजे ओ पासून सुरुवात उच्चाराची होते. मग ओ कसं काय आहे, स्वर आहे. मग या ठिकाणी स्वर आल्यामुळं आपण काय करतो, आयन आवर बघा पुस्तकामध्ये कोणत्याही ठिकाणी वाचत असताना जर तुमच्या लक्षात आलं इथं आयन आलेलं आहे, मग आयन आले का आले बाबा, इथं व्यंजनापासून सुरुवात होऊन सुद्धा ह्याचं आयन हे उपपद या ठिकाणी का आलंय हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता लक्षात आलं असेल त्याचं कारण. तर असे काही शब्द सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत की जेणेकरून आपल्याला अ घ्यायचं आहे का आयन घ्यायचं आहे हे लक्षात तुमच्या चांगल्या तऱ्हेने येईल. आता तिसऱ्या उपपदाकडे, तिसऱ्या आर्टिकलकडे आपल्याला जायचं आहे, द. आता हे द केव्हा वापरलं जातं, हे सुद्धा हे सामान्य नामाच्या अगोदरच लागतं. पण सामान्य नाम, आता तुम्ही म्हणत असाल हे पण सामान्य नामाच्या अगोदरच लागतं, द पण म्हणजे आयन पण सामान्य नामाच्या अगोदरच लागतं, द पण सामान्य नामाच्या अगोदरच लागतं, म्हणजे कधी लागतं. आता द हा शब्द सामान्य नामाच्या, एकवचनी सामान्य नामाच्या अगोदरच लागतं असं मी म्हणलेलं आहे. तर आता एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. द मॅन, बघा इथं मी काय केलं, अ मॅन केलंय आणि इथं द मॅन केलंय. काय केलंय ह्याचं पण कारण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. सरांनी येतं मॅन हा एकच शब्द आहे, मॅनला एकदा अ मॅन केले, एकदा द मॅन केले. का केले असतील रे सरांनी, किंवा पुस्तकामध्ये वाचलत असताना इथं द का आलं, इथं अ का आलं, हे तुमच्या लक्षात म्हणजे अडचणीचं वाटत असेल प्रश्न, सरांनी जे सांगितले त्याच्यापेक्षा वेगळं वाटत असेल इथं, हा त्याचं एक कारण मी तुम्हाला सांगतो. सामान्य नामाचा उच्चार करत असताना आपण एक वेळ समजा एका माणसाचं आपण वर्णन केले, पुन्हा त्याच माणसाचं वर्णन आपल्याला करायचंय समजा, मग पुन्हा त्याच नामाचं जर आपण वर्णन करत असाल पुढं, तर त्या ठिकाणी द हा आर्टिकल वापरलं जातं. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या, आलं असेल. आलं नसेल तर परत व्हिडिओ मागे घ्या आणि मी काय वाक्यरचना केली ते पुढं म्हणजे डबल बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता काय करायचं आहे, आणखीन द कधी वापरतात. आता तुम्हाला वाटत असेल सन हा शब्द तुम्ही वापरलेला असेल, सनच्या अगोदर एक द लिहिलं जातं, द सन. सन म्हणजे काय रे, सूर्य. मग इथं तर काय का बरोबर एकच सूर्य आहे ना, तर वापरायला पाहिजे होतं, आयन तर वापरायला पाहिजे होतं. आयन का वापरत नाहीत, कारण यस पासून सुरू झाल्यामुळं, ह्या स्वरापासून सुरू नाही झाल्यामुळं तिथं वापरत नाही ती लक्षात आलं, आयन वापरत नाही ते लक्षात आलं. मग आता दच का वापरलेलं आहे, तर असे काही सामान्य नामं आहेत आपल्याकडं जे युनिव्हर्समध्ये म्हणा या पृथ्वी तलावर म्हणा एकच आहे. आता सूर्य एकच आहे, मग त्या ठिकाणी द हे आर्टिकल वापरलं जातं. आता मी पृथ्वीला द अर्थ हा शब्द वापरायचा आहे, द अर्थ म्हटलं जातं, कारण पृथ्वी एकच आहे, दुसरीकडे आहे का कुठं युनिव्हर्समध्ये, जगामध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये नाही, फक्त पृथ्वी एकच आहे, म्हणून द अर्थ असं म्हटलं जातं. आता आकाश, आकाशला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, स्काय म्हणतात, SKY स्काय. स्काय म्हणजे आकाश. आकाश काय अनेक आहेत का ब्रह्मांडामध्ये, नाही, आकाश एकच आहे, म्हणून त्या ठिकाणी द स्काय, द हे आर्टिकल त्या अशा ठिकाणी वापरलं जातं. तुमच्या लक्षात आलेलं असेल आता ए कधी वापरायचं, आयन कधी वापरायचं आणि द कधी वापरायचं. बस ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या की आपल्याला काय काय करता येईल, आयन आणि दचा वापर कुठे आणि कसा करतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता गणिताचे धडे वाचत असताना तुमच्यात एक कधी हे आलं असेल वाचण्यामध्ये, द आलं असेल, आयन आलेलं असेल, ह्याचा आणि मी सांगितलेल्या वर्णनाचा आणि त्या वापरलेल्या ठिकाणाचा तुम्ही संदर्भ जोडून बघा, बरोबर आहे का नाही ते बघा, म्हणजे तुम्हाला खात्री वाटेल. आणखीन ह्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला थोडीशी माहिती आणखीन थोडीशी देणार आहे, ती सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक बघा. ती माहिती कोणती आहे बघा, मी एक कॉमन नाऊन लिहितो इथं, मॅन. मॅनचंच उदाहरण मी का देत आहे, ह्याच्यापूर्वी एकदा आपण मॅन एकदा वापरलं आहे की नाही, मॅन सुद्धा आपण वापरलंय, त्याच्यानंतर द मॅन सुद्धा वापरलंय आपण. आता बघा मॅन, द मॅन कधी वापरलंय, का वापरलंय ते तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलंय. आता काय करायचं आहे, हा मॅनच आहे, परंतु मॅनचा उच्चार करत असताना मी काय म्हणतो, हा म्हातारा माणूस आहे, म्हातारा माणूस, मग मी काय म्हणतो ओल्ड मॅन. ओल्ड मॅन म्हणजे म्हातारा माणूस. आता बघा इथं, आता ज्या वेळेस सामान्य नाम किंवा कॉमन नाऊनच्या अगोदर जर विशेषण आले, हे ओल्ड काय विशेषण आहे,
विशेषण जर आलं असेल, सामान्य नामाच्या अगोदर जर विशेषण आले असेल तर विशेषणाला अनुसरून आर्टिकल वापरलं जातं. आता विशेषण काय या ठिकाणी? ओल्ड आहे. व पासून सुरू झाले म्हणजे स्वरापासून तयार झाले, हा शब्द तयार झालेला विशेषण म्हणजे व आल्यामुळं आपण या ठिकाणी काय करतो? आयन हा शब्द आर्टिकल हा या ठिकाणी वापर. आयन ओल्ड मॅन. बघा लक्षात आलं का तुमच्या? अ मॅन सुद्धा म्हणले आपण, द मॅन सुद्धा वापरलंय आणि आता या ठिकाणी आयन ओल्ड मॅन सुद्धा आपण इथं वापरत आहोत. अशा अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आता मी दुसरं उदाहरण देतो. तर बॉय आहे समजा, या ठिकाणी काय वापरतो आपण? अ बॉय असं वापरतो सर्वसाधारणपणे. पण या ठिकाणी मला हा मुलगा चांगला मुलगा आहे म्हणायचं असेल, गुड बॉय. गुड बॉयज जर म्हणायचं असेल तर आपण काय म्हणतो? हा गुड बॉयज म्हणतो. कारण जी सामान्य नाम बॉय, बॉयच्या अगोदर गुड हे विशेषण आलेलं आहे. जी पासून सुरुवात झाल्यामुळे आपण काय करतो? ये आर्टिकल वापरतो, हा गुड बॉय. परंतु हा मुलगा कुरूप आहे असं म्हणायचं असेल, कुरूपला इंग्रजीमध्ये शब्द काय आहे? अगली, UGLY. हा मुलगा कसा आहे? अगली बॉय आहे, अगली मुलगा आहे. अगली म्हणजे कुरूप. मग या ठिकाणी कोणतं उपपद येईल रे? तर या ठिकाणी आयन हे उपपद येईल. कारण स्वरापासून सुरू आहे. स्वर किती आहेत? ए, ई, आय, ओ, यू हे 5 स्वर आहेत. या 5 स्वरापैकी इथं यू आलेला आहे बघा, यूने सुरुवात झालेला आहे. तर आपण ह्या विशेषणाला अनुसरून आर्टिकल वापरलेला आहे इथं आयन. आयन अगली बॉय अशा ठिकाणी आपण वापरतो. तर एक तुम्हाला ह्याच्यावरून थोडंसं लक्षात आलेलं असेल की ज्यावेळेस सामान्य नामाच्या अगोदर विशेषण वापरलं जातं तर त्यावेळेस विशेषणाला अनुसरून आर्टिकल वापरलं जातं. हे तुम्ही थोडंसं डोक्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. बाकी काही आर्टिकल वापरणं म्हणजे बाकीचं काही अवघड असं काही नाही, एकदम तुम्हाला तर सोपं वाटत असेल. तर अशा तऱ्हेने मुलांना आणखीन तुम्हाला पुस्तक वाचत असताना बरेच उदाहरणं असे तुम्हाला सापडतील. ते शोधा, लिहा, सरांना तुमच्या दाखवा आणि मलाही कॉमेंटमध्ये सर मी शोधलो म्हणून एखाद्या वेळेस लिहिले तर मला सुद्धा आनंद वाटेल. अशा तऱ्हेने आर्टिकल हे तुम्ही चांगल्या तऱ्हेने मुलांना समजून घेतला असाल त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी मी थांबतो.